अगे बाय माझे देवा रवळनाथा, ही माणसांची गर्दी नाही, माणसांचा चिखल आ चिखल. एक दिवस ह्या ठाणा स्टेशन ना फुटतला. नाही तर काय अगो, म्हणत एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणा आणि मुलुंड याच्यामध्ये एक रेल्वे स्टेशन व्हाया अशी मागणी केल्यानी. मग माशी खै शिंकली? अगो ज्याच्या खिशात आणो त्या म्हणता मीच लयश आणो. मेंटल हॉस्पिटलची जागा आणा ती साहेबांनी रेल्वे स्टेशनसाठी फायनल केल्याने. तर कोण कोण ते तयार नाहीत काय म्हणतात? आरोग्य खात्याच्या जागेवरती रेल्वे कित्याक? आणि रेल्वेवाल्यांना सांगितलं ते काय म्हणतात? आमका स्टेशनची गरज नाही. यांका ना कोपरी पाचपाकाडी वागे इस्टेटची गर्दी दाखवू होई. म्हणजे यांका काळात रोज कितीतरी माणसं ठाणा स्टेशनमधनं प्रवास करतात. ती त्या परलक सुद्धा कितीतरी माणसं गुदमरण मेली त्या चला ते यांका. अगो गेले 15 वर्ष शिंदे साहेब सरकारच्या डोक्यावर बसले. आमका स्टेशन व्हाया आमका रेल्वे स्टेशन व्हाया म्हणान सरकारचा आपला एकच रडगा ना. पैसे खैसून आणायचे? मोगे हो मगे. अगो आपलो आमदार स्मार्ट हा, तुका तो माहीत हाच. त्यांनी काय केल्यानी? आरोग्य विभागात जागेच्या बदल्यात TDR दिल्याने. आणि केंद्र सरकारात काय सांगितल्यान? की तुमची ती स्मार्ट सिटी योजना हा ना, त्याच्या अंतर्गत स्टेशन बांधा. म्हणजे काय झालं सांग? काय सापही मेला आणि काठीही नाही तुटाक. स्मार्ट हा तुमचं नाही काय, ते एकनाथ शिंदे साहेब आहेत ना त्यांच्याबद्दल सांगते. तुमचा म्हणजे कसा माहितीये? भेरा म्हणतात तेरा आणि माझाच तुंतुना खरा. चला ठाणे मुलुंड दरम्यान रेल्वे स्टेशन येऊन गर्दी कमी होणार, अशक्य ते शक्य होणार. पुन्हा मनुष्यबळ.